नमस्कार, मी वैष्णवी भाऊसाहेब शिरसाट। मला आणि माझ्यासारख्या अनेक मुलींना प्रश्न पडलाय, या समाजात आम्ही सुरक्षित आहोत का? या समाजात आम्ही सुरक्षित आहोत का? मुलींवरील अत्याचार थांबलाच पाहिजे अशी एक छोटीशी कविता मी लिहिली। आवडली तर लाईक करा, कमेंट्स करा, माझ्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही कविता पोहोचवा, जेणेकरून प्रत्येकाच्या हृदयाला ही कविता स्पर्श करेल। अजून किती निर्भयांना आपला जीव गमवावा लागणार आहे? अजून किती निर्भयांना आपला जीव गमवावा लागणार आहे? अजून किती आईवडिलांना मुलीला न्याय मिळावा म्हणून कोर्टाच्या पायऱ्या चढाव्या लागणार आहेत? कधी थांबणार आहे आम्हा मुलींवरचा अन्याय? कधी थांबणार आहे आम्हा मुलींवरचा अन्याय? कधी मिळणार आहे अत्याचार झालेल्या मुलीला न्याय? जनावरांसारखे हाल करून मुलींवर अत्याचार करतात, जनावरांसारखे हाल करून मुलींवर अत्याचार करतात। एवढ्याने समाधान नाही होत त्यांचं, एवढ्याने समाधान नाही होत त्यांचं, तर त्या मुलींना जीवानिशीच मारतात, त्या मुलींना जीवानिशीच मारतात। अशीच एक मुलगी या अत्याचाराची शिकार झाली। ज्या वडिलांनी तिचं कन्यादान करायचं, त्या वडिलांवर अंत्यसंस्कार करण्याची वेळ आली, त्या वडिलांवर अंत्यसंस्कार करण्याची वेळ आली। आत्म्याला शांती मिळावी म्हणून फोटो समोर मेणबत्त्या जाळतात, आत्म्याला शांती मिळावी म्हणून फोटो समोर मेणबत्त्या जाळतात। कशी मिळेल हो तिच्या आत्म्याला शांती? ते अत्याचारी नराधम तर मोकाटच फिरतात। कशी मिळेल तिच्या आत्म्याला शांती? ते अत्याचारी नराधम तर मोकाटच फिरतात। या अत्याचारी नराधमांना फाशी झालीच पाहिजे, या अत्याचारी नराधमांना फाशी झालीच पाहिजे। स्त्रियांवरील अत्याचार थांबलाच पाहिजे, या समाजातील स्त्रियांवरील अत्याचार थांबलाच पाहिजे।